सुंदरे आमच्या करता शाल घेऊन ये। अरे देवा, स्वामी देवांना आता शाल कशाला हवी आहे? त्यांना तर थंडी वाजतच नाही। अस थंडी वाजते, त्यांना शाल हवे, तुम्ही घ्या आणि चला बरं। शाल कशाला हवी आहे? बरंच काय काय आहे, एखादं पांघरून घे, गोधडी घे, कांबळ घे, जा जा घेऊन जा। आहो आम्ही तेच देत होतो, पण स्वामींनी त्याचा स्वीकार नाही केला, स्वामींना शालच हवे। अरे देवा, हो का? बरं बरं, यातली कुठली शाल द्यावी बरं? आहो इतका काय विचार करताय, ती समोरची ती द्या। तू जरा शांत उभी राहा ग, शांत उभी राहा, मी बघते काय ते। चांगली महागातली शाल मागतीये, महागातली शाल घेऊन काय करणार, अंगावरच घेणार ना। कुठली देऊ या सुंदराबाई, स्वस्तातलीच द्या बर का? सुंदरे आमची शाल घेऊन ये। जंगा बाळ्या गया एकनाथा, अरे आम्हाला आमची शाल हवी आहे। इतका काय विचार करताय, त्यातले एखादे घ्या। तू हात नाही लावायचा त्यांना, त्या माझ्या शाली आहेत, त्यांना कुणी हात लावायचा नाही। चल नाही घेता नाही। अरे मोठी माझ्या शालींना हात लावतीये। कोणती द्यावी? ही देते। गया वही नहीं आओ, शाल कुठे है? स्वामी देवा घ्या ही शाल। थाम! हम किसी के मोहताज नहीं है, अपनी जरूरत हम खुद पूरी करेंगे। स्वामी देवा काय बोल नकोस, आता वेळ गेली आहे,
अगर से तुझे हक्क से ते तर सोडच पण ज्यावर तुझा हक्क नाहीये तेही तुझ्याकडून सुटत नाही. इतरांत करता तर नाहीच नाही पण आमच्याही करता नाही. आणि आता तुझं जे काही होणार आहे ते अटळे दिवस मोजायला घे सुंदरे. रमाकांत, दर वेळेला शक्तीचाच वापर होईल असं नाही. जिथे शक्ती उपयोगाला येत नाही तिथे युक्ती वापरावी लागते. बाबा आपण काही ना तीच भाषा कळते. तुम्ही मला थांबवलं नाहीतर धवल आला का रे फेरफटका मारून मंदिरात पालखीच्या वेळी. पद्मावती, धवल आलाय ग. धवल केव्हापासून वाट पाहतीये. मी जेवायला थांबले तुझ्यासाठी. जा हातपाय धुवून घे पटकन. मी पानं वाढायला घेते. मी जेवून आलोय. कुठं जेवलास तू? तुम्ही ज्यांना छोटा समजता ना त्यांच्याकडे जेवून आलोय मी. काय मूर्खपण आहे? अरे डोकं ठिकाणावर आहे का तुझं? तुम्हाला जर इतकाच विटाळ होत असेल तर हवं तर मी या घरात नाही राहणार. धवल, या घरात तुला राहता येणारच नाही. बर, येतो मग मी. अरे थांब, अजून आमचं बोलणं पूर्ण झालेलं नाहीये. तुला आता काही महिन्यांसाठी पुण्याला जायचं आहे. तिथे मोठे कारखानदार माझे स्नेही आहेत. ते थोडे आजारी आहेत. त्यांच्याकडे जाऊन जर का तू त्यांचं काम बघितलंस तर त्यांना खूप मदत होणार आहे आणि तुझ्या शिक्षणाचाही उपयोग होईल. मी नाही जाणार. मला याच गावात राहायचंय. मी त्यांना शब्द दिलाय आणि माझा शब्द मुडावा, माझी मान खाली घालायला लागावी असं वाटतंय तुला? धवल, मी तुझ्या समोर हात जोडते. तू जा. जाशील ना? आई, हात नको जोडू तू. मी बाबांचा शब्द नाही मोडणार. माझी इथली काही कामं झाली की मग लगेच. उद्याच उद्याच निघतो. उद्या सामान भरा लागे. रमाकांत, आता धवल कायमच जन्मभरासाठी तिकडे अडकेल अशी व्यवस्था केली आहे मी. काही दिवसांनी माझ्या मित्राच्या मुलीशी त्याचं तिकडेच लग्न उरकवून टाकू आपण. मानलं तुम्हाला. अगदी बरोबर हाताळलं तुम्ही. स्वामी, आता काय करू? जर गौरीला मनवायला मी गावी थांबूच शकलो नाही तर कसं होईल? गौरी, मला ना तुला माझे बायको करून कायमच घरी न्यायचंय. मामी, काय घडणार आहे माझ्या आयुष्यात? मला तर काय बी कळना. तुमच्या मदतीला सांगू नये तर न बोलता धावून येऊ आम्ही. फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. शिव हरी शंकर, नमामि शंकर, शिव शंकर शंभो. स्वामी देवा, घ्या ही शाल. आता तुझं जे काही होणार आहे ते अटळे दिवस मोजायला घे सुंदरे. जे होणार आहे ते अटळच आहे. सुंदरा बाई, आता काय होणार गो तुमच? काय घडणार तुमच्या आयुष्यात? सगळं हात जाणार. काय बी हात शिल्लक नाही राहणार. तू परत आलास. चालली घेत ना. नाही म्हटलं ना? नाही, मी नाही कुठे जाणार.
स्वामी नाही जाणार मी कुठे जात नाही तेच बघते मी काय काय गोंधळ चाललाय इथं काय चाललंय दादा तुम्ही आलात बरं झालं अव्या सुंदरा मावशी मला हाकडून लावत होत्या मला स्वामींना भेटायचंय पण भेटूनच देत नाहीत कोण आहेस कोण तू टिकोजी हा स्वामी देवांचं दर्शन घडवायला काय रे म्हणजे थट्टा करतोस वर माझ्यावर आरोप करतोस तेही ह्याच्याकडे हा नाही नाही आता मी पण बघते ना तुझी आणि स्वामी देवांची भेट कशी होते तेच बघते मी सुंदरा मावशी तो काय करताय कशाला तुमचा राग या भोळ्या बाबड्या जीवावरती काढताय अशानं तुमची चुकीची कर्म वाढतायत बरं का बघा भेटू द्या त्यांना आणि पुन्हा असं कोणाच्या बाबतीत करू नका चला चला तुम्ही माझ्या बरोबर आतमध्ये चला या इकडे हा शांतपणे दर्शन घ्या हा या इकडे या या सावकाश बसा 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 हा स्वामी स्वामी ये नारबा ये स्वामी माझ पोरग कधी भेटल हो कामासाठी म्हणून मुंबईला गेलाय ते माघारी परत आलंच नाही हो बापाची आठवण आहे पण तो जिता हा ऐका मेला आहे याची साधी चौकशी मी नाही केली व कधी अहो तो परत येईल म्हणून अशा लावून नजर वाटेकडे जाऊन बसतोया पर तो परत येतच नाही होता नाही होतो मला स्वामी नाही होतो हा गावकुसा बाहेरचा नारबा याचा मुलगा तर खूप वर्षापूर्वी हरवलाय ना हरवला नाहीये मुंबईला कामाला जातो म्हणून सांगून गेला आणि तो परत आलाच नाही हा बिचारा दरवेळेला स्वामींना विचारत असतो की माझा मुलगा कधी परत येईल नारबा तुझं सोसणं संपलं थोडी कळ काय तुझी वेळ आली आहे तुला पुत्र मिळेल पुत्र सुख मिळेल या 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 हे बघा रमाकांतराव इकडे या दिशेनं गेले बरं धवल सावकार हा इकडेच गेले तू गावाबाहेर जातोय की नाही याची खातरजमा करायला हवी आणि अक्कलकोटची सीमा पार केली की नाही याची देखील बरोबर हो हल्ली काही सांगता येत नाही नाही सांगतात एकीकडे आणि जातात दुसरीकडे बरोबर अगदी बरोबर म्हणून आपण बारीक लक्ष ठेवायलाच पाहिजे नाही का सुमुका हा नारबा त्याच्याकडनं माझं येणं बाकी आहे मी याला बघतो हा पण तुम्ही आपलं काम करा धवलची सगळी माहिती काढा आणि खातरजमा करून घ्या आपण धवल रावणवर लक्ष ठेवायला जाऊ बरोबर आहे तुझं आपण म्हणण्यापेक्षा तू जर लक्ष ठेवलंस ना तर जास्त चांगलं होईल मला बरीच काम आहेत लवकर जा मी एकटा हो हो निघ निघ असं आहे महत्वाच्या ठिकाणी मला एकट्यालाच पाठवतात महत्वाचं काम अरे मला बघून पळगाडतो अरे मुलाला मुंबईला पाठवायला माझ्याकडून पैसे घेतले ते पैसे कधी देणार आज संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत हो मी माझी माणसं पाठवतो आज संध्याकाळपर्यंत मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजेच Ha ha ha!
नारबा काका काय झालं बोल की अरे उठ चल उठ असं रस्त्यात बसतोय चल घरला आचार्यांनी धवल सावकारांच्या मागे जायला सांगितलं पण यांना नेमकं शोधायचं कुठे काहीच कळत नाही वा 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 सुमुखाचार्य बघा बघा तुम्ही एकटे असलात की कसं नशीब साथ देतो तुम्हाला चला तेही लगेच केवळ दैवाच्या भरवशावर राहणाऱ्या माणसाची कोणतीही काम सिद्ध होत नाही पुरुषार्थ नसणारा माणूस कोणतेही लक्ष्य गाठू शकत नाही पांडव त्यांच्या अज्ञात वासात विराट राजाकडे वेश बदलून राहिले नेमके जातायत कुठे शिव शंकर शंभो धवल सावकार गावाबाहेर गेले आता आता मी हे सगळं सांगायला मोकळा तेही कस लगेच मित्रा माझं एक काम करशील का अरे आपण तर लहानपणापासूनचे मित्र आहेत ना तुझं एक काय दहा काम करेल तुर्तासनं हे काम कर ही चिठ्ठी आहे ना ही एके ठिकाणी पोहोचव बर चालेल श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणाले पोरगे येणार आज माझं पोरगे येणार तुला भूक लागली असेल त्याच्यासाठी गरमागरम भाकरी करतो नारबा हे नारबा पैसे कुठे आहेत पैसे नाहीत पैसे नाहीत मग दागिने कुठे ठेवले सांग Thank you.
आमच्या वाट्याला जातो तू स्वामी ते नेऊ नका रे मला जीव घ्या पण ते दागिने घेऊन जाऊ नका रे ए ऐक रे माझ्या मुलाची अमानत तारुण्याला म्हातारपणाचे संकट असते आणि आरोग्याला आजारपणाचे भय आणि जीवनावर तर नेहमीच मृत्यूचे आक्रमण होत असते. प्रत्येकाला नाशाची भीती असताना कृष्णा हवरेपणा एकच गोष्ट अशी आहे जिला कसलाच त्रास होत नसतो. स्वामींची आरती करूया. बाळप्पा भाऊ सुरू करा. हो शिव शंकर शंभो